पद्मा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण दिवाळी विशेष स्पेशलमध्ये एक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे जिरा शंकरपाळ्या याची। आणि त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं, चला तर मग बघूया। इथे मी हा मैदा घेतलेला आहे 1.5 वाटी, जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि थोडं जिरं पावडर घेतलेलं आहे आणि सोबत तेल हे आपल्याला एकतर गरम पण करता येतं, म्हणजे 2 चम्मच तेल घ्यायचं, त्याला गरम करायचं, मोहन म्हणून टाकायचं किंवा आपलं साधं तेल टाकलं तरी चालेल। सर्वप्रथम आता आपण एक बाउल घेऊया। इथे बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हा मैदा टाकायचा, त्यामध्ये हे जिरं एक थोडा मोठा चम्मच, कारण आपल्याला जिरे शंकरपाळे बनवायचे आहे, त्यामुळे यामध्ये जिऱ्याचं फ्लेवर आलं पाहिजे, त्याकरिता एक मोठा चम्मच जिरं टाकायचं आणि सोबत थोडं जिरं पावडर टाकायचं, म्हणजे त्याची टेस्ट जी आहे खूप छान येतं। आणि चवीनुसार मीठ, हे सर्व मिश्रण मिक्स करायचं, मीठ हे आपल्या टेस्टनुसार घ्यायचं आहे। आणि यामध्ये आपण आता 2 चम्मच तेल टाकूया। साधं तेल टाकलं तरी चालेल किंवा गरम केलेलं ते सुद्धा चालेल। आणि याला मिक्स करून घ्यायचं। छान असं, आणि मग पाण्याने भिजून घ्यायचं। पाणी टाकून याचा एक छान डो बनवून घ्यायचा, घट्ट डो पाहिजे। आता हा डो बनवून झालेला आहे, छान गोळा असा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे। आणि आता आपण याला अर्धा तासाकरिता रेस्ट करायला ठेवूया। याच्यावरती एक प्लेट झाकून ठेवायचं, उघडं ठेवायचं नाही, झाकून ठेवायचं आणि अर्धा तास रेस्ट करायला ठेवायचं। आता अर्धा तास झालेला आहे आणि हे आपला पीठ जे आहे छान मुरलेलं आहे। आता याला थोडं आपण स्मूथ करायचं, हाताने मळून घ्यायचं आणि यातला एक गोळा घ्यायचा आणि पातळ अशी पोळी लाटून घ्यायची। एकदम पातळ नको, पण पातळच, जसं गोड शंकरपाळे करतो आपण त्याची जी पाती लाटतो ती जाड असते, त्याच्यानुसार आपण ही पोळी पातळ लाटून घेणार आहोत। यातला एक गोळा घ्यायचा, असं त्याला छान करायचं स्मूथ, आणि पोळपाट घ्यायचा आणि त्याच्यावरती छान मोठी पोळी पातळ अशी लाटून घ्यायची। एकदम पातळ म्हणजे पेपरसारखं पण पातळ नाही लाटायची, थोडं थिकनेस ठेवायची, पण एकदम थोडी पातळ लाटायची। आता मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती 2 थेंब असं तेल टाकून घ्यायचं। तेल याकरता टाकायचं जेणेकरून जी आपण पोळी लाटणार आहोत ना, ती चिपकायला नको। आता आपण ही पोळी लाटून घेऊया, छान अशी पातळ लाटून घ्यायची, छान या पद्धतीने। आता ही पातळ अशी पोळी लाटून झालेली आहे। आता आपण याचे एका चाकूच्या साहाय्याने किंवा काही कटर असेल त्याच्या साहाय्याने आपण याचे शंकरपाळी करून घेऊया। असे सरळ सरळ काप करायचे आणि साईज हा तुम्हाला जो आवडत असेल तसा ठेवायचा, असं नाही की याच पद्धतीने केले पाहिजे। लहान मोठे साईज हा आपल्यावरती डिपेंड आहे कसा ठेवायचा। असं केलं आहे। आता मी थोडे मोठ्या साईजचे लांब ठेवते आहे, या पद्धतीने
याला कट करायचं आणि हे अगदी इझी निघतात. हे असं करायचं, याचे काठ सैल करायचे, अगदी इझी निघतात. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि ते सुद्धा गरम झालेलं आहे. आणि याला कसं सुरुवातीला कडक तेल गरम करून घ्यायचं छान. आणि ज्यावेळेस आपण ही शंकरपाळे त्यामध्ये टाकतो त्यावेळेस ते गॅसची जी फ्लेम आहे ती स्लोवर करायची आणि मीडियम ते स्लोवरती याला आपण खरपूस छान भाजून घेऊया. आता इथे तेल छान गरम झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये शंकरपाळे टाकूया. तर गॅसची फ्लेम ही स्लो करायची आणि याला असे टाकायचे आणि ते चिपकले जरी असेल तरी ते ॲटोमॅटिकली ते तेलामध्ये वेगळे वेगळे होतात. तर याला आता आपण छान खरपूस असं भाजून घ्यायचं. भाजून म्हणजे तळून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं. आपले शंकरपाळे बघू शकता तुम्ही छान असे फुलत आहे, कारण की त्यामध्ये छान जे आपण तेल टाकलेलं होतं ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे आणि यामध्ये जे प्रमाण यूज केलेलं आहे अगदी व्यवस्थित आहे छानपैकी. आणि कलर हा तुम्हाला डार्क हवा असेल तसं तुम्ही डार्क कलर ठेवू शकता किंवा फेंट हवा असेल तर फेंट ठेवू शकता. त्या पद्धतीने करायचं. छानपैकी असं तळून घ्यायचं याला. आता हे छान फ्राय झालेले आहेत. आता आपण याला एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. या पद्धतीने आपण सर्व शंकरपाळे करून घेऊया. अशा प्रकारे आपले हे जिरा शंकरपाळे रेडी झालेले आहे आणि पटकन होतात, झटपट होतात. साध्या सोप्या पद्धतीने करायचे आणि झटपट होतात. छान कुरकुरे पण झाले आहे. एक तोडून दाखवते मी. छान असं कुरकुरे झालेले आहे. तर तुम्ही पण करून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करायचं आहे बरं का, जेणेकरून जेव्हा मी कधी नवीन रेसिपी अपलोड करेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.